नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. कणकवलीत अवैध सिलिका उत्खनन क्षेत्राच्या ETS मोजमापाचे आदेश. कुडाळात रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाचे वाजले 3:13. आणि साटेलीत गर्भवती महिलेवर उपोषणाची वेळ. आता पाहूया सविस्तर बातम्या. कणकवली शहरात आज सकाळी गडद धुक्याचं वातावरण पाहायला मिळालं. पाहूयात. रोज आम्ही मॉर्निंग वॉकला येतो, सकाळी 6 वाजता बाहेर पडतो. पण आज बघितलं तर खूपच धुकं होतं, एकदम गडद धुकं. 6:30ला बाहेर पडलो, आता 7 वाजलेत तरी धुकं काय कमी व्हायचं नाव घेत नाही आहे. समोरचा माणूस दिसत नाही, एवढं गडद धुकं पडलेलं आहे. आणि त्याचबरोबर दव त्या धुक्यातला अंग पण ओलं ओलं झालं आहे, एवढं धुकं पडलं आहे. जरा धुकं पडल्यामुळे जरा आज उशिरा बाहेर पडलो. बघितलं तरी पण काय धुकं काय कमी होईना. रोज सकाळी 6 वाजता बाहेर पडतो आम्ही. आज बघितलं तरी पण काय धुकं काय कमी व्हायला तयार नाही, तरी पण बाहेर पडलो. तर आज बघितलं तर गडद भरपूरच धुकं आहे. जरा इकडे तिकडे बघतो, कारण त्याच्यावर पाणी सगळं झालेलं आहे डोक्यावरती. पण त्याचप्रमाणे फळबागा फुलं बिलं आहे, ह्याच्यावर त्याचा परिणाम होतो आहे. त्याचप्रमाणे हे काय आंबे काय धरत नाहीत, काय नाहीत. मोर सगळा जळून गेलेला आहे या वातावरणामुळे. त्याच्यामुळे याचा परिणाम होतोय या धुक्याचा. कोकण रेल्वेवरील महत्त्वाचं स्थानक असलेल्या कुडाळ रेल्वे स्टेशनच्या बाहेर करण्यात आलेल्या भव्य सुशोभीकरणाची सध्या कमालीची दुरवस्था झाली आहे. हे सुशोभीकरण आता दिग्भालेबाबी पूर्णपणे कोमेजून गेलं असून जनतेच्या टॅक्सच्या स्वरूपातील पैसा वाया जात असल्याचा संताप व्यक्त केला जातो आहे. कोकण रेल्वेवरील महत्त्वाचं स्थानक असलेल्या कुडाळ रेल्वे स्थानकाच्या बाहेर करण्यात आलेल्या भव्य सुशोभीकरणाची सध्या कमालीची दुरवस्था झाली आहे. हे सुशोभीकरण आता देखभाली अभावी पूर्णपणे कोमेजून गेलं असून जनतेच्या टॅक्सच्या स्वरूपातील पैसा वाया जात असल्याचा संताप व्यक्त होत आहे. कणकवलीत विनापरवाना उत्खनन झालेल्या सर्व क्षेत्रांच्या सद्यस्थितीवरती मागील 3 वर्षांच्या गुगल इमेजचा वापर करून दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश महसूल विभागाने दिले आहेत. काही महिन्यापूर्वी आवाज फाउंडेशनचे आणि वनशक्तीचे श्री स्टॅलिन दयानंद आणि आम्ही सर्वजण कासार्डे येथील सिलिका अवैध सिलिका वाळू उत्खनन जे होत होतं आणि त्याचं दूषित पाणी नदीमध्ये आणि वाळामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी दूषित होत होतं, याबाबत सर्व पाहणी केली. त्या पाहणी केल्यानंतर स्टॅलिन दयानंद यांनी सर्व स्तरावरती त्याची तक्रार केली आणि ती तक्रारची दखल घेऊन काही त्या ठिकाणी मिळवलेल्या माहिती अधिकारात जे कागदपत्र मिळवले त्यातल्या काही असलेल्या मायनिंग कंपनी ज्या आहेत त्या 24 तारखेला 24 सालामध्ये त्यांचे परवाने रद्द झालेले आहेत. काही नव्याने घेतलेले आहेत, पण त्या नव्याने घेतलेल्या असताना पण अनेक ठिकाणी अवैधरित्या उत्खनन, अवैधरित्या इमारती बांधकाम, अवैधरित्या असलेले हौद बांधकाम करून वेगवेगळ्या ठिकाणी परवानगी नसलेल्या ठिकाणी खोलवर जाऊन 300-350 फूट खोलवर जाऊन त्या ठिकाणी उत्खनन केलेलं आहे. त्याबाबत तक्रार केलेली आणि ते सर्व बंद करण्यासाठी आम्ही यापुढे मागणी केलेली आहे. आणि स्टॅलिन दयानंदच्या माध्यमातून न्यायालयात, हरित लवादाकडे, अन्य सर्वीकडे जाऊन दाद मागून सर्व सिलिका बंद करण्याची आम्ही मागणी करणार आहोत.
कारण तत्कालीन पालकमंत्री आणि तत्कालीन खासदार यांनी तक्रार केल्यानंतर 2 कमिट्या नेमल्या आणि त्या 2 कमिट्यामध्ये कणकवली तहसीलदारांनी सुमारे जवळजवळ 350 लोकांवरती असलेले अवैध उत्खनन चालू असल्याचा अहवाल तयार केला. त्या अहवालावरती काही कारवाई झाली नाही किंवा त्या असलेल्या अहवालावरती जे दंड वसुली करण्याकरता जिल्हाधिकाऱ्याकडे मागील 22 सालामध्ये जे बोजा ठेवले आहेत दंड वसुली करण्याकरता त्याचा लिलावाची परवानगी मागितलेली नाही. ती परवानगी मागण्यासाठी मी कलेक्टरकडे पत्रावर केलेला आहे. आणि ह्या सर्व अवैध मायनिंग जे आज चालू आहे त्या ठिकाणी तहसीलदार प्रांत या ठिकाणी 2013च्या नियमाप्रमाणे जो गौण खनिज नियम आहे त्या ठिकाणी प्रत्येक मायनिंग ऑफिसर प्रांत तहसीलदार तलाठी आणि सर्कल यांनी तिथे जाऊन पाहणी करायची. कोणी पाहणी करत नाही. सर्व हप्तेबाजी घेऊन सर्व कामं सुरू आहेत आणि अवैधरित्या या ठिकाणी कोल्हापूर आणि अन्य ठिकाणी वाळू वाहतूक केली जात आहे आणि त्या ठिकाणी ओव्हरलोड वाहतूक होते, विनापास वाहतूक होते. याबाबत स्टॅलिन दादांच्या बाबतीत कोर्टात, न्यायालयात किंवा हरित लवादाकडे याबाबत दाद मागणार आहोत. सध्या कोकणात शिमगोत्सवाची रंगत दिवसेंदिवस वाढत असून दक्षिण कोकणची काशी असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे टिपऱ्यांचा खेळ या शिमगोत्सवानिमित्त रंगू लागलेला पाहायला मिळतोय. दाणोली येथे श्री समर्थ सद्गुरू साटम महाराजांचा 89वा पुण्यतिथी उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आला. हजारो भाविक या निमित्तानं सद्गुरूंच्या चरणी लीन झाले. पाहूयात. चालताही थकला जीव दूर तुझा गाव रे. चालताही थकला जीव दूर तुझा गाव रे. आज सद्गुरू साटम महाराजांचा 89वा पुण्यतिथी दिवस असून त्यावेळी भाविकांची अलोट गर्दी झालेली आहे. सकाळी नेहमीप्रमाणे धार्मिक विधी झालेले आहेत, आरती झालेली आहे, आता दर्शनाची रांग लागलेली आहे. महाप्रसादाचा लोक लाभ घेत आहे आणि संध्याकाळी परत सायं आरती होईल. त्याच्यानंतर पालखी प्रदक्षिणा गावातून मिरवणूक होईल आणि त्यासाठी असंख्य भक्त गेले. संध्याकाळी एक करमणुकीचा कार्यक्रम म्हणून एक नाटक ठेवलेलं आहे. संस्थानचे ते गुरु आहे साटम महाराज, बापूसाहेब महाराजांचे गुरु आहेत.
म्हणजे बापूसाहेब महाराजांचा जो राज्यकारभार चालायचा तो साठम महाराजांच्याच आशीर्वादाने चालायचा. बापूसाहेब महाराजांना वेळोवेळी पावलोपावली साठम महाराजांची प्रचिती आली आणि साठम महाराज हा सद्गुरू म्हणजे शंकराचा अवतार म्हणून त्यांचं शंकर नाव, म्हणजे शंकराचा दृष्टांत होऊन त्यांचा जन्म झाला म्हणून त्याच्या आईने त्याचं नाव शंकर ठेवलं. अवलिया आहे ते मुंबई अनेक ठिकाणी त्यांनी काम पण केलं, अनेक ठिकाणी चमत्कार केले, अनेक भक्तांच्या हाकेला धावून जाणारे आणि संकटाला पावणारे असे सद्गुरू साठम महाराज आहेत. सर्वदूर त्यांची महाराष्ट्रात नव्हे देशाच्या कानाकोपऱ्यात साठम महाराज यांची प्रसिद्धी आहे. अनेक भक्तगणांना बाहेरच्या तेलंगणापासून जे भक्तगण जे आहेत त्यांना साठम महाराजांची या ठिकाणी प्रसिद्धी आलेली आहे. समोरची तळी दिसते ती पण बाहेरच्याच भक्तगणांनी बांधलेली आहे. असं असंख्य उदाहरणं आहेत साठम महाराजांची सांगण्याजोगी. म्हणजे प्रत्येकाच्या हाकेला धावणारा असा सद्गुरू आहे साठम महाराज. अवलिया म्हणून त्यांची ओळख होती आणि दानोल्या पवित्र क्षेत्री त्यांच्या या ठिकाणी आगमन झाले आणि इथेच त्यांनी देह ठेवला. साठम महाराजांनी 1967 साली समाधी घेतली आणि 1938मध्ये लालबागचा गणपती साठम महाराजांच्या रूपात बनवलेला आहे. 1938 साली लालबागचा गणपती साठम महाराजांच्या रूपात बनवलेला आहे. ते अजून कोणाला आता एवढं ज्ञात नाही, पण हे आहे माहिती. साटमा पाय मला दावरे, दानोलीच्या साठमा पाय मला दावरे. जय जय साटम गुरुनाथा, जय जय साटम गुरुनाथा. जय जय साठम गुरुनाथा, जय जय साठम गुरुनाथा. लक्ष 84ची बंदी भोगुनियालो, लक्ष 84ची बंदी भोगुनियालो. खाता पिता सुख नाही जर्जर मी झालो, खाता पिता सुख नाही जर्जर मी झालो. अनुभव पूर्ण देवा आता नको दुःख रे, अनुभव पूर्ण देवा आता नको दुःख रे. दानोलीच्या साठमा पाय मला दावरे, दानोलीच्या साठमा पाय मला दावरे. कोकणाला संतांची भूमी असं म्हटलं जातं आणि या संतांच्या भूमी सावंतवाडीमध्ये दानोलीश्वर म्हणून जे परिचित आहेत किंवा ज्यांची प्रचिती संपूर्ण महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या 3 राज्यांमध्ये आहे, तेच श्री समर्थ सद्गुरू साठम महाराज. आज साठम महाराजांची 89वी पुण्यतिथी आणि या पुण्यतिथी उत्सवानिमित्त दानोली नगरीमध्ये आपण पाहत असाल तर भक्तांचा जनसागर लोटलेला पाहायला मिळतो. हजारो भाविक भक्त साठम महाराजांच्या चरणी लीन होताना आपल्याला पाहायला मिळतात. अगदी पहाटेपासून या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. सावंतवाडीचं राजघराणं देखील या ठिकाणी येतं आणि साठम महाराजांच्या चरणी लीन होतं, पूजा अभिषेक होतो आणि विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम जे आहेत ते संपूर्ण दिवसभरात इथे होत असतात. याच दानोली गावामध्ये साठम महाराजांचं निवासस्थान आहे, त्यांचा सहवास या गावाला लाभलेला आहे. अख्ख्या जर बघितलं तर मालवणमध्ये त्यांचा जन्म असला तरी ज्यावेळी ते मुंबईला गेले तिथे गुरूंची आज्ञा त्यांना प्राप्त झाली आणि गुरु आज्ञेनंतर ते दानोलीमध्ये आले. या सावंतवाडी तालुक्यात जेव्हा ते आले तेव्हा त्यांना पहिलं तर लोकांकडनं वेडसर ठरवलं गेलं होतं, मात्र नंतर प्रचिती येत गेली, अनुभव येत गेले आणि आपोआप दैवत्व प्राप्त झालं. हाकेला धावणारे आणि भक्तांच्या नेहमीशीच पाठीराखा असणारे श्री समर्थ साठम महाराज अशी त्यांची ख्याती आहे. सावंतवाडी संस्थानचे पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज अर्थात पंचम खेमराज यांचे ते गुरु आणि त्यांनासुद्धा त्यांचा अनुभव होता, प्रचिती होती. संपूर्ण अगदी महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या 3ही राज्यांसह देश विदेशात देखील समर्थ साठम महाराजांचे भक्त पाहायला मिळतात. आज या पुण्यतिथी उत्सवानिमित्त मोठ्या संख्येनं भाविक भक्तगण जे आहेत ते दानोली नगरीमध्ये उतरलेले पाहायला मिळतात आणि दानोली भक्तिमय वातावरणात तल्लीन झालेली पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गवस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. गोवा, कर्नाटक व महाराष्ट्रातून येणारा पर्यटक केसरी गावच्या दिशेनं वळू लागलाय. याला निमित्त ठरलंय ते KSR ग्लोबल ॲक्वेरियम. पाहूयात.
केसरी गावातलं KSR ग्लोबल ॲक्वेरियम जे आहे ते पर्यटकांसाठी आकर्षण निर्माण होताना पाहायला मिळतं. इथे असणारे मासे असतील, त्याचबरोबर विविध जातीचे पक्षी असतील, शहामृग असतील किंवा विविध जातीचा माकड आहे किंवा बदकं आहेत, विविध प्राणी पक्षी किंवा सरपटणारे प्राणी हे इथे पाहायला मिळतात. याचबरोबर ॲडव्हेंचर स्पोर्ट्ससुद्धा इथे निर्माण केलेलं पाहायला मिळतं आणि त्यामुळे पर्यटकांसाठी केसरी गावातलं हे एक ॲक्वेरियम जे आहे ते खास आकर्षण ठरताना पाहायला मिळतं. इथे गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्रातले जे पर्यटक आहेत, आंबोली इथनं जवळ आहे, हिल स्टेशन आहे आणि त्या हिल स्टेशनला जात असताना किंवा तिथनं गोव्याला जात असताना केसरी गावात येताना पाहायला मिळतात. इथल्या या ॲक्वेरियमला भेट देताना पाहायला मिळतात. भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतनं हा प्रोजेक्ट इथं राबवण्यात आला. यापूर्वी पाहिलं तर काही वर्षांपूर्वी त्यांनी गोड्या पाण्यातली मत्स्यशेती याच ठिकाणी, याच भूमीमध्ये तो प्रकल्प साकारला होता आणि त्याच्या यशानंतर आज हा प्रकल्प या ठिकाणी साकारलेला पाहायला मिळतोय आणि आज विविध प्रकारचे प्राणी पक्षी आपल्याला इथे पाहायला मिळतात आणि पर्यटकसुद्धा ते पाहण्यासाठी केसरी गावात येताना दिसून येत आहेत. लवकरच या ठिकाणी ॲडव्हेंचर स्पोर्ट्ससुद्धा सुरू होत आहे. त्यातले काही प्रकार आता सुरू झालेले आहेत आणि काही प्रकार सुरू व्हायचे आहेत. त्यामुळे केसरी गावातलं हे ॲक्वेरियम पर्यटकांसाठी आकर्षण निर्माण होताना पाहायला मिळतं. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल विनायक गवस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. शिंदे शिवसेनेकडून ज्योती वाघमाऱ्यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली. त्यावर त्यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. सर्वप्रथम मी शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांची मनापासून आभारी आहे की त्यांनी महिला दिनाच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रातील तमाम महिलांना एक सन्मानाची भेट दिली राज्यसभेच्या या उमेदवारीच्या माध्यमातून. मला वाटतं की माझी उमेदवारी ही केवळ माझ्या एकटीची उमेदवारी नाहीये, तर महाराष्ट्रातल्या 2.5 कोटी लाडक्या बहिणींची ही उमेदवारी आहे आणि लाडक्या भावानं आपल्या लाडक्या बहिणीला दिलेली ही ओवाळणी आहे. त्यामुळे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे नेते माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे मी मनापासून आभार मानते. आणि खरंच विश्वास बसत नाहीये, कारण सोलापूरच्या एका गल्लीतली सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेली मुलगी, जिनं आयुष्यभर गरिबीचे चटके खाल्ले, जिला सत्ता म्हणजे काय, राजकारण म्हणजे काय, पॉवर म्हणजे काय, पॉलिटिक्स म्हणजे काय या कुठल्याही गोष्टीचा स्पर्श नव्हता. परंतु वडील दलित पॅन्थरचे कार्यकर्ते, काबाड कष्ट करणारे माझे आई वडील, कदाचित त्यांना राज्यसभा म्हणजे काय आणि वरिष्ठ सभागृह म्हणजे काय आणि कनिष्ठ सभागृह म्हणजे काय हे पण त्यांना आज सांगून सुद्धा खरं वाटणार नाही. मला वाटतं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्यासारख्या एका गोर गरीब दलित की बेटी, भीमराज की बेटी, जे मी प्रत्येक वेळेला अभिमानानं सांगते, त्या भीमराज की बेटी, गरीब की बेटी, दलित की बेटीला दिलेला हा न्याय आहे असं मला वाटतं. माझी उमेदवारी माझी नाहीये, ही बाबासाहेबांच्या हातातील पेनाची उमेदवारी आहे, ही सावित्रीबाई फुलेंच्या हातातील पाटीची उमेदवारी आहे, ही संविधानानं आम्हाला माणूस म्हणून जगण्यासाठी दिलेल्या अधिकाराची उमेदवारी आहे. त्यामुळे आम्हाला माणूस म्हणून जगण्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी योगदान दिलं त्या सगळ्या महापुरुषांचे आभार. माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे भाऊ म्हणून या गरीब बहिणीच्या पाठीशी उभे राहिले. शाळेत असताना पायात चप्पल सुद्धा नसायची आणि अनवाणी पायानं सोलापूरच्या गल्लीच्या रस्त्यावर चालणारी मुलगी आज दिल्लीला जातीये. खरं वाटत नाहीये. खूप आठवणी आहेत. भावनिक एवढ्यासाठी की जेव्हा मी शिवसेनेमध्ये आले, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून मी प्रवेश घेतला. खरं तर मीठ आहे राजकारणामध्ये की तुम्हाला राजकारण करायचं असेल तर तुमचा बाप मोठा असावा लागतो, तुमचं नाव मोठं असावं लागतं, तुमचं आडनाव मोठं असावं लागतं. मी मोठ्या बापाची पोरगी नाहीये, पण जर तुम्ही कष्ट करत असाल, जर तुम्ही पक्षासाठी प्रामाणिकपणानं धडपड करत असाल, मग तुम्ही गरीब असलात तरी चालेल, तुमच्यावरती मुख्य नेत्यांचं लक्ष आहे आणि एकनाथजी शिंदे साहेब हे न्याय देतात याचं उदाहरण आज त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रापुढे आणि भारतापुढे घालून दिलंय. खरं तर दलितांना, मागासवर्गीयांना संधी मिळण्यासाठी आरक्षण लागतं, महिलांच्या संधीसाठी सुद्धा आरक्षण लागतं, पण कुठलंही आरक्षण नसताना माझ्यासारख्या एका महिलेला, गरीब घरातील मागासवर्गीय समाजातील महिलेला साहेबांनी न्याय दिला. मला वाटतं साहेबांनी इथे दाखवून दिलेलं आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी, की जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ, लेकिन जो मैं नहीं बोलता वो मैं डेफिनेटली करता हूँ. अशा पद्धतीनं त्यांनी मला हा न्याय दिला. आज मला इतकंच या ठिकाणी सांगायचं आहे
की सामाजिक न्यायाचा एक नवा पायंडा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घालून दिलेला आहे. ज्योती वाघमारे यांना राज्यसभेची उमेदवारी दिल्यावर मंत्री संजय शिरसाट काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. राज्यसभेसाठी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जो तुमचा सस्पेन्स होता तो दूर केलेला आहे. आमच्या ताई डॉक्टर ज्योतिताई वाघमारे यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. जे शिंदे साहेबांचं दरवेळेला असायचं की माझी लाडकी बहीण किंवा माझा कार्यकर्ता याला न्याय द्यायची जी काही भूमिका असायची ती त्यांनी आज तुम्ही पाहत असाल ती उठवलेली आहे. म्हणून माझ्यापेक्षा ज्योतिताईचं काय मत आहे याला ते त्यांच्याकडून जर आपण ऐकलं तर मला वाटतं बरं होईल. परंतु आज अधिकृतपणे ज्योतिताई वाघमारे या राज्यसभेच्या उमेदवार आहेत. एक मिनिट आज खूप अभिमानाची गोष्ट आहे की ज्या माननीय एकनाथ शिंदेजी यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि लाडक्या बहिणींचा पूर्ण महाराष्ट्रभर एकनाथजी शिंदे यांना आपला भाऊ मानला आणि अशा एका लाडक्या बहिणीला डॉक्टर ज्योती वाघमारे यांना राज्यसभेची उमेदवारी दिल्यामुळे महिला वर्गामध्ये शिवसेनाचे अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. आणि आता 2च दिवसांनी महिला दिवस पण आपण साजरा करत आहोत. त्यामुळे ज्योती वाघमारे सारख्या एक उच्च शिक्षित ज्या PhD आहेत, त्या प्राध्यापक देखील होत्या, नेट सेट क्वालिफाईड आहेत, रिसर्च बॅकग्राऊंड पण आहेत. त्यामुळे एक अशा पद्धतीचं एक व्यक्तिमत्व राज्यसभेवर जाण्याची संधी त्यांना प्राप्त झालेली आहे आणि त्याबद्दल सर्व आज आम्ही महिला आमदार इकडे आहोत, महिला पदाधिकारी देखील इथे आहोत. त्यांनी आज उमेदवारी अर्ज भरला आणि त्यांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो. ही निवडणूक बिनविरोध आहे असं समजावं का आता, कारण काही होऊ शकतं असं सुद्धा बोललं जाते शेवटच्या क्षणी. आमच्यातर्फे आमच्या पक्षातर्फे ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी पूर्ण प्रयत्न केला गेलेला आहे आणि मला वाटतं दरवेळेला शेवटच्या टप्प्यामध्ये ही निवडणूक बिनविरोधच होत असते. या निवडणुकीमध्ये एखादा फॉर्म एक्स्ट्रा टाकून घोडे बाजाराला आम्हाला सपोर्ट करायचा नाही. म्हणून आम्ही आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा हीच भूमिका घेतलेली आहे की ह्या निवडणुकी ही बिनविरोध झाली पाहिजे. त्यासाठी ते जे काही सहकार्य असेल ते शिंदे साहेब करायला तयार आहे. इच्छुक खूप जण होते, 7-8 नावं इच्छुकांमध्ये होती, काही वरिष्ठ नेते होते. यामध्ये अवघड होतं हे नाव जाहीर करणं किंवा हा निर्णय घेणं. शिंदे साहेबांची भूमिका पहिल्यापासून ठरलेली आहे. अनेक इच्छुक होते, अनेक जण मान्यवर होते, ते कमी होते अशातला भाग नाही. ते कोणत्या याच्यामध्ये त्यांना घेऊ नये अशातला काही भाग नव्हता. परंतु याच्यातून निवड करताना आपण एक सर्वसामान्य महिलेला, जी सोलापूर सारख्या एका गल्लीतून आलेली महिला आहे, तिला आपण जर उमेदवारी दिली, जी तिने सुद्धा स्वप्नात पाहिली होती, तिला जर दिली आणि तिने जर प्रतिनिधित्व माझ्या पक्षाचं राज्यसभेमध्ये चांगलं केलं तर मला वाटतं याच्यासारखी अभिमानाची गोष्ट कोणती नाही. सर्वसामान्य महिलेला सुद्धा न्याय हा शिवसेनेत दिला जातो ही भावना आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलेली आहे. कोणतंही राजकीय बॅकग्राऊंड नाही, कोणताही तिच्या मागचं राजकीय नेता कोणता तिच्या मागे नाही. आमच्या पक्षात आली, एक सर्व सभा तिने गाजवल्यात आणि चांगले वक्ते म्हणून ती पुढे आलेली आहे. एक सुशिक्षित महिला आणि त्या तिने या महाराष्ट्राभर पुन्हा पिंजून काढावं, या सगळ्या आमच्या महिला भगिनी त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करावं ही त्याच्या मागची भूमिका आहे. ज्यावेळी जुन्या जाणत्यांना संधी मिळत नाही, सहजच आहे की त्यांची पण काहीतरी नाराजी असणार आहे, पण ही नाराजी त्यांची कशी दूर केली जाणार, कारण ते मला काही आश्वासनं दिली होती ती पूर्ण झाली. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इन कॅमेरा झालेल्या सगळ्या होत असतात, चर्चा होत असतात. शिंदे साहेबांवर काही स्वतःची मनातले काही खतखत असते ते व्यक्त करत असतात आणि शिंदे साहेब हे सर्वांना सांभाळून घेतात. असं कधीही झालेलं नाही. शिंदे साहेबांनी कोणत्याही नाराज कार्यकर्ता असेल त्याला कधी वाऱ्यावर सोडलेलं नाही, सर्वांना सांभाळून घेतले ही त्यांची भूमिका असते. म्हणून शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून सर्वजण आम्ही काम करतोय आणि म्हणून त्यांची सुद्धा नाराजी दूर केली जाईल. उशीर व्हायचं काही कारण नव्हतं. शिंदे साहेबांनी सगळेजण होत आहेत, सगळ्यांची नावं येतात, आपण थोडं उशीर झालं तर काय हरकत आहे. त्याच्यामध्ये कोणताही किंतु परंतु नव्हता, कोणताही अडचण नव्हती. शिंदे साहेब नाव जाहीर करायला मग काय होईल हा विचार शिंदे साहेबांनी कधीही केलेला नाही. म्हणून त्यांनी ऐन वेळेला त्यांची जी काही पद्धत आहे काम करण्याची
नेमक्या वेळेला नेमका विचार आणि नेमका निर्णय हा शिंदे साहेबाचं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून त्यांनी नेमक्या वेळेला त्यांचं नाव जाहीर केलेलं आहे. प्रत्येक दसरा मेळाव्यामध्ये सगळ्यात चांगलं उत्कृष्ट भाषण कोणाचं असेल तर ते ज्योतिताई वाघमारे यांचं असेल अशी चर्चा व्हायची. दुसऱ्या दिवशी न्यूजपेपरमध्ये त्याची बातमी सुद्धा व्हायची. त्यामुळे आता त्यांच्याकडे हे पद आलंय, आणखी जास्त आक्रमकपणे शिवसेना आपली भूमिका मांडेल. पक्षाची भूमिका हीच आहे की आता आम्ही तिला मानसिक बळ दिलेलं आहे, राजकीय बळ दिलेलं आहे, राज्यसभेचं सदस्य केलेलं आहे. आता ज्याला पॉलिटिकल व्हील ज्याला म्हणतात ती आता त्यांच्यात निर्माण झालेली आहे. मला वाटतं आता ती सुसाट गाडी आमची बुलेटपेक्षाही जास्त स्पीडने महाराष्ट्रामध्ये जाईल. विजेच्या सर्व प्रश्नांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हस्तक्षेप करून शेतकरी बागायतदार सौर ऊर्जा ग्राहकांना दिलासा द्यावा अशी मागणी ग्राहक पंचायतीचे अध्यक्ष संजय वैशंपायन यांनी केली आहे. नमस्कार, मी संजय वैशंपायन, अध्यक्ष ग्राहक पंचायत रत्नागिरी. आज या ठिकाणी कोकणामधल्या शेतकऱ्यांना, विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मागील थकबाकीसह इतर आकार असं नमूद करून मोठ्या प्रमाणामध्ये शेती पंपांची वीज देयकं आलेली आहेत आणि ही वीज देयकं सुधारित करण्यात यावीत आणि जो राज्य सरकारचा जो GR आहे त्यामध्ये मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 नुसार सर्वांना वीज बिल माफ करण्यात यावं आणि सुधारित बिलं देण्यात यावी अशी एक मागणी आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सौर पॅनलसाठी केंद्र सरकारच्या धोरणाच्या विरोधात महावितरण कंपनीने नवीन धोरणं लागू केलेली आहेत आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे 10 किलोवॅटपर्यंत जे ऑटो अप्रुव्हल होतं ते बंद करून त्यांनी 3 किलोवॅट केलेलं आहे आणि त्याला युनिटचं कॅपिंग लावलेलं आहे आणि ह्या युनिटच्या कॅपिंगमुळे सौर ऊर्जा धोरणाला कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये बाधा निर्माण होणार आहे. हा महत्त्वाचा विषय आहे. याशिवाय माझ्यासोबत आता हॉटेल असोसिएशनची मंडळी सुद्धा आहेत. पर्यटन उद्योगासाठी जो व्यावसायिक दराने वीज पुरवठा केला जातो त्याऐवजी औद्योगिक दराने वीज पुरवठा केला गेला तरच पर्यटन उद्योग तरेल, जगेल आणि पुढे त्या अनुषंगाने होणारी रोजगार निर्मिती आहे ती सातत्याने चालू राहील. अशा प्रकारच्या या 3 महत्त्वाच्या मुद्द्यांसाठी ग्राहक पंचायत रत्नागिरीच्या माध्यमातून आज या प्रकारचं निवेदन रत्नागिरी जिल्ह्याचे प्रमुख महावितरण कंपनीचे यांना देण्यात आलेलं आहे आणि ही बाब पॉलिसी मॅटरची असल्यामुळे त्यांना हे सर्व विषय वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची आम्ही या ठिकाणी विनंती केलेली आहे. त्या गर्भवती असून उपोषणामुळे मला व माझ्या बाळाला कोणत्याही प्रकारे त्रास झाल्यास, जीवितास धोका निर्माण झाल्यास त्या सरपंच, उपसरपंच व तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी कुबल व विद्यमान ग्रामपंचायत अधिकारी सावंत हे जबाबदार राहतील असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. नमस्कार, मी वैभवी साठेलकर, साठेली डाटा ऑपरेटर. आमचं 9 जानेवारीपासून काम बंद आंदोलन चालू होतं, त्यामध्ये मी सहभागी होती. तर आता आमच्या आंदोलनाला स्थगिती दिली कारण इलेक्शन चालू असल्यामुळे लोकांची गैरसोय होऊ नये दाखल्यांसाठी, म्हणून आम्हाला कामावर हजर जायला सांगितलेलं. तर मी इथे काल ग्रामपंचायतमध्ये काम आंदोलन स्थगित झालेल्याची नोटीस देण्यासाठी म्हणून आली व कामावर हजर होण्यासाठी. तर ग्रामपंचायत काल बंद होती. काल मी कर्मचाऱ्यांना फोन केला, त्यांचा फोन लागला नाही. सरपंचांना मी नोटीस मोबाईलवर पाठवली, ग्रामसेवकांनी त्याच्यावर त्यांनी मला काही रिप्लाय दिला नाही. त्यानंतर आज मी सकाळी ग्रामपंचायतमध्ये 10 वाजता आली तर शिपाई इथे होते. त्यांना मी सांगितलं की काय हो लवकर कशाला जातात, तर मला ते काय बोलले की सरपंचांनी सांगितलंय की
तुला ग्रामपंचायतमध्ये बसायला देता नाही सांगितलं आणि ग्रामपंचायत पण उघडून देता नाही सांगितलं. तशी त्यानंतर मी कर्मचाऱ्यांना सांगितलं माझी कामावर हजर व्हायची जी नोटीस आहे ती घ्या. तर ते मला काय बोलले की ती ग्रामसेवक कुबल भाऊ यांनी घेऊ नये असे सांगितली आणि तुझ्याकडनं कुठचे पत्रव्यवहार घेता नाही म्हणून सांगितले. तसंच मी एक गरोदर माता 4 महिन्याची गरोदर माता असून माझ्यावर हा अन्याय केला जातो. त्यांच्याकडे मी काय येऊ नये याचं लेखी मागितलं तर सरपंच माझा फोन उचलत नाही. कर्मचाऱ्यांना मी सांगितलं, कर्मचारी सांगतायत की मी त्यांना निरोप देतो म्हणून, पण अजून 4 वाजले तरी त्यांनी मला लेखी द्यायला सरपंच आले नाहीत किंवा ग्रामपंचायत सदस्य कोणीच मला भेट द्यायला आले नाही. दिनांक मी 20/1/2026 व आज दिनांक 21/1/2026 या दोन्ही दिवस मी ग्रामपंचायतमध्ये बसून आहे, ग्रामपंचायतच्या बाहेर बसून आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कणकवलीत अवैध सिलिका उत्खनन क्षेत्राच्या ETS मोजमापाचे आदेश. कुडाळात रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाचे वाजले 3:13. आणि साटेलीत गर्भवती महिलेवर उपोषणाची वेळ. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.